नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका या चॅनलमध्ये स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो जन्माष्टमी स्पेशल आहे, पण माझे जे यूट्यूबचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी देखील हा आहे. तर आज मी रेसिपी बनवणार आहे दडपे पोहे. तर पोह्यांचीच रेसिपी का आणि जन्माष्टमी जवळ आले की पोह्यांचीच रेसिपी का जास्त केल्या जातात, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला कृष्ण आणि सुदामा हे तर माहिती आहे. कृष्ण आणि सुदामाची आपली घट्ट मैत्री किती होती तेही आपल्याला ठाऊक आहे. तर आजची जी रेसिपी आहे ती त्याच रिलेटेड आहे. तर कृष्ण आणि सुदामा हे लहान असताना एकच गुरुकुलमध्ये शिकले आणि जशी त्यांची शिक्षण पूर्ण झाली ते आपापल्या गावी परत गेले आणि अनेक वर्ष लोटली. त्यानंतर त्यांची लग्न झाली, मुलंबाळ झाली, पण दोघांना भेटण्याचा काही प्रसंग आला नव्हता. दोघांना एकमेकांची आठवण तर खूप यायची, दोघांची मैत्री तर खूप आठवायची, पण भेटण्याचा प्रसंग काही आला नव्हता. पण हळूहळू सुदामाची जी परिस्थिती आहे ती खूप बिकट होत गेली आणि घरात मुलांना किंवा बायकोला अन्नधान्यासाठीही काहीच घरामध्ये धान्य शिल्लक नव्हतं. तर मग अशा परिस्थितीमध्ये सुदामाची बायको काय म्हणते की कृष्ण जर तुमचा एवढा चांगला मित्र आहे तर तुम्ही त्यांना जाऊन एकदा भेटा आणि त्यांना सांगा आपली व्यथा जी काही आहे ती, ते नक्कीच तुम्हाला काहीतरी मदत करतील. तर मग आता प्रश्न असा उद्भवतो की आपण कृष्णाला तर भेटायला निघालो आहोत, अतिही अनेक वर्षानंतर, तर मग मोकळ्या हाताने कसं जायचं. तर मग सुदामाची बायको म्हणते की तुमच्या मित्राला पोहे फार आवडायचे, तर घरात थोडासा तांदूळ जो शिल्लक आहे त्याचे मी पोहे बनवते आणि ते पोहे तुम्ही तुमच्या मित्राला कृष्णाला भेट द्या म्हणून. तर ते जातात, निघतात, द्वारकेला पोहोचतात आणि द्वारकेला पोहोचल्यानंतर अगदी चालत चालत जातात आणि मग तिथे गेल्यानंतर जेव्हा कृष्णाची भेट होते, त्या दोघांची भेट होते, तेव्हा त्यांना सगळं अगदी लहानपणापासून त्यांची जी मैत्री होती, ते कसे खेळायचे वगैरे ते सगळं आठवतं आणि एवढ्या लांबून आपला मित्र आपल्याला भेटायला आलाय. तर हे पाहून कृष्णालाही खूप छान वाटतं आणि कृष्ण त्यांची मनोभावे सेवा करतो. तर मग त्या दरम्यान होतं असं की सुदामाची त्यांनी जे पोहे आणलेले असतात तर ती पिशवी ते त्यांना दाखवत नाहीत की आपला मित्र एवढा मोठा झालाय तर आपण ह्याला पोहे कसे द्यायचे, असा खंत त्यांच्या मनामध्ये येत असतो. तर कृष्णाची नजर नकळत त्या पिशवीवरती पडते आणि अक्षरशः कृष्ण तो हिसकावून घेतो ती पिशवी त्यांच्याकडून आणि खोलून बघतो तर त्याला पोहे आठवतात, पोहे दिसतात. तर पोहे दिसल्यानंतर कृष्ण ते हसत हसत एक एक घास खातो आणि त्यातला एक घास आहे ती रुक्मिणी मागून घेते म्हणून रुक्मिणीलाही दिला जातो. आणि मग नंतर सुदामा म्हणतात की आपली जी काही व्यथा आहे, मित्राने आपली एवढं छान ट्रीटमेंट दिलेली, म्हणजे आपली छान सेवा केली, एवढं मनोभावे आपल्या बरोबर 2-4 दिवस छान घालवले, तर एक काम करूया आपण त्याला आपली काही व्यथा सांगूच नकोया. तर मग ते तसेच न सांगता सुदामा परत आपल्या गावी जायला निघतात आणि जेव्हा ते घरी पोचतात तर बघतात काय तर आणि त्या झोपडीचं रूपांतर एका राजमहालात झालेलं असतं. तर सुदामालाही पटत नाही की आपली झोपडी कुठे गेली आणि अचानक राजमहाल कुठून आला. मग तो जेव्हा त्याच्या बायकोला भेटतो तेव्हा त्याला कळतं की जसं तो द्वारकेत पोहोचतो तेव्हा हळूहळू इथली सगळी परिस्थिती बदलून गेलेली असते. मग तेव्हा त्याला आठवतं सगळं की कसा कृष्ण आपले पोहे खात असतो हसत हसत, तेव्हाच त्याला आपली व्यथा कळालेली असते आणि त्या प्रत्येक घासाबरोबर आपली हळूहळू पाठीमागे परिस्थितीही बदलत गेली. पण तो आपल्या बायकोला हेही सांगतो की जर त्या रुक्मिणीने त्यातला एक घास खाल्ला नसता आणि कृष्णाने जर तिला अडवलं नसतं तर कदाचित कुबेरांपेक्षाही आपली परिस्थिती अजून जास्त चांगली झाली असती. तर ही कथा आजची जी नवीन पिढी आहे त्यांना कितपत माहिती आहे माहित नाही मला, पण नवीन पिढीला ही कथा कळावी म्हणून मी ही कथा तुम्हाला सांगितली. तर बऱ्याच पूर्वी काही पुस्तकांमध्येही कथेचा उल्लेख केलेला आहे. तर ह्या कथेमधून बोध काय घ्यायचा, तर मैत्रीचं नातं किती घट्ट असतं आणि मैत्रीमुळे आपली परिस्थिती कशी राहते आणि किती आपली लाईफस्टाईल किंवा जीवनशैली किती बदलली जाते ते मला ह्या कथेमधून तुमच्या समोर आणायचं होतं. आणि सुदामाचे पोहे का म्हणतात हे तर तुम्हाला ह्या कथेमधून अंदाज आला असेल. तर चला आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. आपण आता दडपे पोहे बनवायला जाऊया.
भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये घालणार आहे. इथे आपल्याला कच्च्या कांद्याचा रेसिपीसाठी वापर करायचा आहे. आता ते टाकल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची ॲड करणार आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार. आता मिरची घातल्यानंतर अगदी चवीसाठी मीठ घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर चवीसाठी थोडीशी साखर घालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आता घालायची आहे. आता मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ते ह्या मिश्रणामध्ये मी पिळून घेणार आहे. आता लिंबूचा रस किती घालायचा हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे, ऑप्शनल आहे. आता लिंबूचा रस पिळून झाला आहे आणि आता काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण आपण एकत्रित मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे छान मिक्स करून घेते आणि 5-10 मिनटं आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. तर हे साईडला का ठेवून देणार आहोत, कारण आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि कांद्याला आपल्याला पाणी सुटलं पाहिजे, त्यासाठी आपण मीठ आत्ताच घातलेलं आहे. आणि कांद्याला पाणी सुटल्यानंतर त्याचा आपल्याला पुढे रेसिपीसाठीही उपयोग होणार आहे. तर आता हे छान मिक्स करून घेते आणि 5 ते 10 मिनटं मी बाजूला रेस्ट करायला ठेवून देणार आहे. आता 5 ते 10 मिनटानंतर आपल्या कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं वापरणार आहे. हे फ्रेश खोबरं मी इथे घेतलेलं आहे आणि ह्या रेसिपीसाठी फ्रेश खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी मी इथे घेतलेली आहे खवून. आता हे परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपलं छान एकजीव झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ घटक आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत, तो म्हणजे पोहे. तर इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत, जे आपण दिवाळीला जो चिवडा करतो त्याच्यासाठी जे वापरले जातात ते पोहे मी इथे वापरले आहेत. आता इथे हे पोहे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर आपले जे नॉर्मल पोह्यासाठी जे आपले जाड पोहे असतात ते जे आपण वापरतो तेही तुम्ही वापरू शकता. पण एक करायचं की तुम्हाला जेव्हा ह्या रेसिपीमध्ये घालायचे आहेत तेव्हा थोडासा पाण्याचा शिंतोडा त्या पोह्यांवरती द्यायचा. अगदी थोडेसे भिजवून ते घ्यायचे. पूर्णपणे जसे पोह्याला आपण नॉर्मल कांदे पोहे करताना जसे भिजवतो तेवढे हे भिजवायचे नसतात. आणि हे पातळ पोहे एकदम पातळ असतात, त्यामुळे हे भिजवायची गरज लागत नाही. आता काय करायचं आहे, आपण हे 5-10 मिनटं परत एकदा झाकण ठेवायचे आणि बाजूला साईडला ठेवून द्यायचे. आता ते आपले भिजत आहेत किंवा ते दडपून होत आहेत, तोपर्यंत आपण त्याची फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता 2 चमचे मी तेल घालणार आहे. तेल घातल्यानंतर 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालणार आहे. जिरेही छान आपले भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची 7-8 पानं घालणार आहे. आता इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरले आहेत, इथे तुम्ही कच्चे शेंगदाणेही वापरू शकता. आता ते आपण छान तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आता अर्धा चमचा हळद घालणार आहे. हळद इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हळद ह्या रेसिपीसाठी नाही वापरली तरीही चालू शकते, पण मी इथे हळद वापरते. आता हे एकत्र करून घेऊया आणि आपली फोडणी तयार झाली आहे आणि आपले पोहेही छान दडपून झालेले आहेत. आता काय करायचं, जी आपली फोडणी तयार झालेली आहे ती फोडणी मी ह्या पोह्यांमध्ये टाकून घेते आणि एकत्र करून घेणार आहे. सगळं हे जी फोडणी आहे आपली ती छान ह्या पोह्यांमध्ये एकजीव झाली पाहिजे, अशाप्रमाणे आपण मिसळून घेणार आहोत. मिसळून झाल्यानंतर हे पोहे आपले खाण्यासाठी तयार आहेत आणि ही अगदी झटपट होणारे पोहे आहेत आणि कांद्या पोह्यांपेक्षा ह्याची चव अप्रतिम लागते. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही नक्की रेसिपी ही आवडेल. आजची ही दडपे पोहेची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर तुम्हीही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही मैत्री, जी कोणी तुमची मित्रमैत्रिणी असेल त्यांच्याबरोबर तुमची मैत्री जपा आणि चांगले मित्र जोडा, जेणेकरून आपल्या जीवनावरती किंवा जीवनशैलीवरती ज्याचा चांगला परिणाम होईल अशी मित्रसंगती जोडा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.